आलेला आहे राजंडी राजनार आणि पंचांचा इशारा येतो कमी खेळाडू त्यांची दोन धावांची पेनल्टी ही एक ओव्हर झाल्यानंतर ऍड करण्यात येईल याची नोंद घ्या साई कृपा डुंगे संघ पहिल्या चेंडूवर चौकार आलेला आहे सुरुवात चांगली झालेली आहे बंद्रे मारुती कालनेर संघाची पुन्हा एकदा वरती चेंडू आणि हा चेंडू जाईल सीमा रेषा बाहेर जाणारा हा कडक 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 षटकार षटकाराच्या मदतीने धाव संख्या होती ती 10 अवघ्या 2 चेंडूमध्ये 10 धावा आलेल्या आहेत निश्चितच मानसिक दबाव इथे गोलंदाजावर राजेंद्र डी पाटील फलंदाजी करताना पुन्हा एकदा वर पिच चेंडू हा चेंडू कव्हरच्या वर वरून मारण्याचा प्रयत्न होता झेल सुटलेला होता पायींवर एक धाव पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न 2 धावा इथे सहज पूर्ण झालेले आहेत अगदी सोपा झेल होता पॉइंटच्या दिशेने तो क्षेत्ररक्षकाला काही घेता आला नाही एक जीवनदान मिळते धावसंख्या होती ती 12 पुढचा चेंडू अंकुश पाटीलचा समोर राजेंद्र डी पाटील पुन्हा एकदा प्रेक्षणीय फटका चेंडू जातो एक्स्ट्रा कव्हर सीमारेषा बाहेर चौकार काय फटकेबाजी होत आहे मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या होती ती 16 4 चेंडू टाकून झालेले आहेत 4 चेंडू मध्ये 16 धावा आलेल्या आहेत पॉवर प्लेचा पुरेपूर वापर इथे राजेंद्र डी पाटील करताना पुढचा चेंडू अंकुश पाटील खेळण्यासाठी सज्ज राजेंद्र डी पाटील ओव्हर पिच चेंडू आणि हा ही चेंडू जातोय सीमा रेषा बाहेर चौकार धावसंख्या आहे ती 20 पॉवर प्ले मधील सर्वोच्च धावसंख्या इथे नोंदवली गेलेली आहे बंद्रे मारुती कालनेर संघाकडून पॉवर प्लेच्या षटकामधील ही सर्वोच्च धावसंख्या आहे पुढचा चेंडू अंकुश पाटील तयार गोलंदाजीसाठी राजेंद्र डी पाटील पुन्हा एकदा चेंडू उडवण्याचा प्रयत्न होता बॅटच्या पट्ट्यात काही व्यवस्थित बसला नाही आहे एक धाव मात्र फलंदाजाला मिळते आणि अशा प्रकारे पहिलं षटक हे संपलेलं आहे आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या आलेली आहे 21 आणि 2 धावा पेनल्टीच्या म्हणजे 23 धावा एक षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती बंद्रे मारुती कालनेर बिनबाद 23 3 चौकार 1 षटकार 1 दुहेरी आणि 1 एकेरी अशा टोटल धावा काढलेल्या राजन डी यांनी 21 आणि पॅनल्टीच्या 2 धावा 23
बिल्डिंग में तो दुसरे षटक जितेंद्र पाटील आता स्ट्राइकला राजन डी असेल कारण पहला चौकार दुसरा षटकार तीसरा दुहेरी बैक टू बैक दोन चौकार आणि सिंगल तो सर्व चेंडू जर राजन डी खेळला तो 50 प्लस होऊ शकते राजन डी चा जितेंद्र पाटील पहला चेंडू उडवलेला आहे शत्ररक्षण तिथे तैनात आहे आणि कुठली चुकी करत नाही फलंदाज बाद होत आहे राजन डी नवीन फलंदाज जाते योगेश योगेश पाटील राजन डी यांनी सात चेंडू घेतले सात मध्ये 21 बनवल्या नवीन फलंदाज योगेश पाटील खेळण्यासाठी सज्ज आहे जितेंद्र पाटीलचा चेंडू पडल्यानंतर लेग स्टंपच्या बाहेर पंच वळतात आमच्याकडे इशारा करतात व्हाईट अतिरिक्त धाव संख्या मध्ये भर बंधन मारुति काल्लेर या संघाची एक बाद 24 चला यानंतर कालिका माता वडघर कालिका माता कालवार आणि या सामन्यातील विजेता संघ सुंदर कट ऑफ साइडला बघा जे शतरक्षण आहे तिथे आपण थोड़ा सा खतरा आहे तिथे दोन धाव पूर्ण धाव संख्या दोन ने पुढे सरकली ती 26 त्या साईडला जर चेंडू आला तर आपण आपलं संरक्षण करायचं आहे पहिला पुढच्या वर्षी तो दिसणार नाही सुंदर चेंडू होता लेट कट करण्याचा प्रयत्न होता मात्र विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू विसालतो डॉट चेंडू निघतोय दुसरं षटक मार्गस्थ आहे सुंदर चेंडू बॅक टू बॅक दोन चेंडू डॉट केले तिथे योगेश आला पहिल्या चेंडूवर विकेट घेतला होता राजन डी चा दुसरा चेंडू व्हाईट तिसरा चेंडू दोन दोन डॉट आता मात्र मोठा फटका मारलाय कुठला शतरक्षण तिथे गेलेला नाही झेल घेण्यासाठी एक धाव पूर्ण आणि दोन धावा सहजरित्या पूर्ण केले आहेत तिसरी धाव होते का बघायची आहे आणि तीन धावा सहजरित्या पूर्ण केलेत धाव संख्या तीन ने पुढे सरकते ती बंदा मारते काल्लेर संघाची 29 थ्रो केला होता इथे नॉन स्ट्राइक अंपायर बजरंग पाटील होते त्यांच्या डोक्याच्या वरून चेंडू गेला कदाचित त्यांचा पाठान त्यांना दिसला नाही षटकातील दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू 29 आता मात्र मोठा फटका मारण्याचा नादात चेंडू डॉट दुसरं षटक समाप्तीनंतर बंधनामध्ये काल्लेर या संघाची एक बाद 29 आपण जर या स्पर्धेचा विचार केला तर गावदेवी अंजूर या संघाने
65 डावा ठोकल्या होत्या. पहिले दिवसाचा जर विचार केला अष्टविनायक ठाकूरपाड्या संघाने 61 डावा ठोकल्या होत्या. मात्र दुसऱ्या दिवसामध्ये गावदी अंजूर संघाने 65 डावा ठोकल्या. आता मात्र इथे झाले 29, अजूनही 2 षटक बाकी आहेत. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरा षटक घेऊन नवीन गोलंदाज विनोद भगत. आता स्ट्राइकला असेल योगेश पाटील. राजन आर पहिला चेंडू खेळला होता, डॉट चेंडू खेळला राजन आर. तिसऱ्या षटकाचा पहिला चेंडू. आता मात्र पॉइंटच्या दिशेने मारला फटका आणि चेंडू सरकतोय हळूहळू सीमारेषेकडे. मात्र तिथे अडवलेला 2 धाव पूर्ण आणि तिसरी धाव होते का बघायचंय. मात्र 2 धावांनी समाधान गचाळ थ्रो तिथे विकेट किपरला गॅदर करता आला नाही चेंडू. मात्र जिथे 2 होत्या तिथे 3 धावा धावून काढलेल्या आहेत त्या बंधांवर कालेरी संघाने. 1:32. या चेंडूवर सिंगल धाव काढले, सिंगलनी पुढे धाव संख्या सरकली ती बंधांमध्ये कालेरी संघाची 33. तिसरं षटक मार्गस्थ आहे. तिसऱ्या षटकात काही चेंडू शेज असतील. सोलो चेंडू टाकला होता, फसवा चेंडू टाकला होता, गॅप मध्ये आहे, क्षेत्ररक्षण तिथे तैनात आहे. चांगलं क्षेत्ररक्षण, फेकी मात्र गचा झाले तिथे. फेकी जर चांगली झाली असते कदाचित तिथे फलंदाज बाद झाले असते. परंतु 2 धावा सहजरित्या पूर्ण केल्या, धावसंख्या 2 पुढे सरकली बंधांमध्ये कालेरी संघाची 1:35. पुढचा चेंडू सुंदर शॉट ऑफ साइडला पॉइंटच्या दिशेला, तिथे क्षेत्ररक्षण तैनात आहे. क्षेत्ररक्षण चांगलं केलेलं आहे, फेकी चांगली होते का बघायचं आहे. मात्र फेकी सुद्धा चांगली झालेली आहे. मात्र 1 धाव रोखू शकत नाही. धावसंख्या 1 पुढे सरकली बंधांमध्ये कालेरी संघाची 1:36. या षटकातील शेवटचा चेंडू शेष तिसऱ्या षटकातील. दोन चेंडू शेष, धावसंख्या 1 पुढे गेली 36. पुढचा चेंडू स्लो चेंडू टाकला होता, फसवा चेंडू टाकला होता. मात्र फलंदाज तिथे आहे राजन आर. 3 चेंडू राजन आर ने घेतले, फक्त 1 धाव काढलेला आहे. आणि या षटकातील शेवटचा चेंडू पुन्हा फसवा चेंडू. आता काय घडलंय, डबल फटका लागलाय तिथे. सिंगल फटका असता तर इथे क्षेत्ररक्षण तैनात होतेच. 3 षटका अखेरीस धावसंख्या झाली 40.
ज्ञानेश्वर पाटील आपण सिमरचा ताबा घ्यायचा आहे। चला चौथे षट मार्गस्थ आहे। कोणाला कोणते दादा बोलत नाव? दादा बोलत नाव? राकेश भगत चौथे षटक घेऊन आलेले। डुंगेगावचे पोलीस पडले आहेत राकेश भगत। आता मात्र दुसरी डाव तिथे होत नाही आणि राजन आर इथे बाद झालेले आहेत। डाव संख्या एक ने पुढे सरकली ती 41 दोन गडी बाद। नवीन फलंदाज सचिन इताडकर। पुढचा चेंडू सज्ज खेळण्यासाठी योगेश। फुलटोच चेंडू होता ऑफ साईडला मारला फटका। शतरक्षण जे तैनात चांगलं शतरक्षण देते फेकी सुद्धा चांगली केली मात्र एक डाव रोखू शकत नाही। डाव संख्या एक ने पुढे सरकली ती 42 दोन गडी बाद 42 बंदऱ्यामारती कालेर। या इनिंग मधले शेवटचे चार चेंडू शेष। कालिकामाता कालवार आपण सज्ज राहायचं आहे। या सामन्यातील जो संघ विजय होईल तो कालिकामाता कालवार या संघाशी खेळेल। सुंदर शॉट ऑन साइडला तिथे शतरक्षण तैनात आहे चांगलं शतरक्षण तिथे मात्र फेकी मात्र चांगली झाली नाही त्यांची। दोन धावा सहजरित्या पूर्ण। धाव संख्या दोन ने पुढे सरकलेली धाव संख्या झाली ती बंदरामध्ये कालेर या संघाची 44 दोन गडी बाद। राकेश भगत ऑन साइडला मारला फटका गॅप मध्ये आहे एक धाव तर काढले दुसरी धाव होते बघायचंय आणि गचाळ शतरक्षण तिथे दोन धावा सहजरित्या पूर्ण केले। तिसरी धाव होते का बघायचंय मात्र हा ना करता येते दोन धावा पूर्ण केले। धाव संख्या दोन ने पुढे सरकली ती 46 शेवटचे दोन चेंडू शेष। कडक ऊन उन्हामध्ये क्रिकेट स्पर्धा चालू आहे। जिल्हा परिषद चषक 2024 आयोजक JN1 40+ सारंगाव क्रिकेट संघ। काय सुंदर झेल तिथे पकडलेला आहे। बोलो टू बॅक फटका खेळला होता तिथे सचिन इताडकर यांनी सुंदर झेल पकडला तिथे राकेश भगत यांनी आणि या इनिंग मधला शेवटचा चेंडू शेष। तीन गडी बाद बंदरामध्ये कालच्या संघाचे 46 रन शेवटचा चेंडू शेष। या चेंडूचा मोठा फटका आला तर 50+ होऊ शकते। विजय पाटील शेवटचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज झालेत।
शेवटचा चेंडू यॉर्कर चेंडू होता, मात्र ऑफ साईडला मारला फटका, शतरक्षण त्यांना द्यायचे तिथे. एक डाव पूर्ण आणि दुसरी डाव होते का बघायचं. मात्र फलंदाज बाद, टोटल झाला 47, 5 गडी बाद आणि 38 धावांचा टार्गेट ठेवलाय तो साई कृपा डोंगे संघाला. चोवीस चेंडू आणि 48 धावांचा टार्गेट ठेवले तो साई कृपा डुंगे या संघाला. या स्पर्धेमध्ये आम्हाला प्रथम पारितोषिक ज्याने दिलेलं आहे स्वर्गीय सागर वासुदेव पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू राजेश वासुदेव पाटील यांच्याकडून, तसेच द्वितीय पारितोषिक स्वर्गीय राधाबाई दोरकनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ भावेश दोरकनाथ पाटील यांच्याकडून, तीन नंबर पारितोषिक आम्हाला दिलेलं आहे ते स्वर्गीय सरस चंद्र पाटील यांच्या स्मरणार्थ विनय सरस पाटील व सनी सरस पाटील यांच्याकडून. या सामन्यामध्ये फलंदाज गोलंदाज सिरीज स्वर्गीय हरेश गुरुनाथ भोईर यांच्या स्मरणार्थ सुषमा पप्पूशेठ म्हात्रे माजी उपसरपंच हवे दिवे आणि पप्पूशेठ म्हात्रे हवे दिवे यांच्याकडून, तसेच या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच श्री प्रमोद भवन पाटील माजी उपसरपंच सुरेश सारंगाव यांनी दिले. या स्पर्धेसाठी मोहना दिलीप पाटील सरपंच ग्रामपंचायत सुरेश सारंगाव, मोनिका निवृत्ती पाटील सदस्य ग्रामपंचायत सुरेश सारंगाव, बेबीबाई छगन पाटील माजी सरपंच ग्रामपंचायत सुरेश सारंगाव, प्रमोद बन पाटील माजी उपसरपंच ग्रामपंचायत सुरेश सारंगाव, रतिलाल दादाजी पाटील उद्योगपती सारंगाव, वेता रमेश पाटील उद्योगपती सारंगाव, विजय रतिलाल पाटील उद्योगपती सारंगाव, कृष्ण बाळाराम पाटील उद्योगपती सारंगाव, विनोद देशवंत पाटील उद्योगपती सारंगाव, विलास सुंदर पाटील समाजसेवक सारंगाव, बबन नारायण पाटील वरिष्ठ नागरिक, मोहन नारायण पाटील वरिष्ठ नागरिक, सुनील छगन पाटील उद्योगपती सारंगाव, प्रकाश श्रीराम पाटील उद्योगपती सारंगाव, रुपन चिंतन पाटील उद्योगपती सारंगाव, साईनाथ वामन पाटील समाजसेवक सारंगाव, कपिल बंडू पाटील समाजसेवक सारंगाव, निखिल नरेश पाटील समाजसेवक सारंगाव, श्याम शनवार पाटील